नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज ऋषी पंचमी आहे, तेव्हा बाजारात खरेदी करण्याकरता आम्ही आता मालवणला चाललो आहोत। आचऱ्यातून आम्ही जेव्हा करून करतो ना 7 ए गाडी येतली ए गाडी येतली आहे ना घरून बसा ते त्याका घ्या गाडी बिडी येत तकडे गाडी नाही
हे कशी 70 रुपये. 70. हे करू हे घेऊ आणि हे देवा मग किती पाहिजे 15 रुपये 15 बॉक्स 24 रुपये. केळीची सांग किती. केळी 4 केळीची किती. आमका 300 रुपये दिले. 4 केळी आता काय आता गेल्या महिन्यात तुझ्या घेतलं 700 रुपये लागतात. किती 8 केळीचे नाही 4 केजी तुळशी आणि मोने तुळशी नको म्हणतात 8 केळीच होईल. 800 रुपये. त्यांना तिथे राहू केळी सांगू का? पुढे गेलं बरं. गाडी असते मी आले उद्या घेऊन कशी 100चे 4. कशी चिबूर कशी चिबूर हजार आहे. हो 150 बाई 150 सगळे 150 आले. इथे 100. मॉल अरे हॉलच्या समोर आपण जी समोर भाजी पाहत आहात तिला लाल माठ असे म्हणतात आणि या भाजीला ऋषीपंचमीला जास्त महत्त्व दिले जाते.
झाली.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्या नक्कीच दाबा. आपल्या नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.